नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला हक्का नूडल बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा मी एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवले। पाणी चांगलं गरम होऊन द्यायचं, कडक एकदम। पाणी बघा चांगलं गरम झालेलं आहे। ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचे आपल्याला, एकदम थोडंसं टाकायचं। का तेल टाकायचं तर ते चिटकलं नाही पाहिजे म्हणून एकदम छोटा अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आणि थोडं अजून आपण गरम होऊन देऊया। तेल टाकल्यानंतर बघा गरम झालेलं आहे चांगलं पाणी। त्याच्यामध्ये बघा हे हक्का नूडल्स आहे, ते एक पाकिट आहे, हे टाकून घ्यायचं। पाणी बघ बुडेपर्यंत आपल्याला आतमध्ये बुडवायचं आहे। त्याचा थोडासा असा बघा चुरा असतो पाकिटामध्ये, तो पण टाकून घ्यायचा। नाही तो मधोमध जरी दोन भाग केले तरी चालतात। हे आपल्याला एक 6 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचे आहेत। पाणी उकळल्यानंतर बघा हे असे सुट्टे होतात एकदम, तर गॅस बारीक करायचा कारण आपण फास्ट गॅसवर केलं होतं। आणि हे शिजलंय का चेक करायचं, जास्त शिजवून घ्यायचं नाही आपल्याला। हाताने तोडून बघायचं तुटतात का, तर बघा हे तुटलेले आहेत। तर आता मी गॅस बंद करते आणि हे एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊया। भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यावर एक जाळी घेतलेली आहे, त्याच्यावर आपण हे ओतून घेऊया। हाताने आपण दाबून बघितलं होतं की शिजलेत का, ते शिजलेले आहेत बघा, इतके सुट्टे असे छान असे झालेले आहेत। आणि ह्याच्यावर लगेच आपल्याला ना थंड पाणी टाकायचं आहे। ह्याच्यावर बघा आता आपल्याला थंड पाणी ओतायचं आहे। ते फ्रीजचं पाणी नाही आहे, आपलं साधं नळाचं पाणी आहे। आणि हे उचलून एका साईडला ठेवायचं कारण खाली आपलं हे गरम पाणी आहे ना, तर हे उचलून एका साईडला आपण नितळत ठेवायचं, नाहीतर एका प्लेटमध्ये पसरून ठेवलं तरी चालेल। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आणि तेल चांगलं गरम होऊन द्यायचं। तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे। त्याच्यामध्ये बघा लसणाच्या ना 4 पाकळ्याचं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया आपण। थोडंसं साधारणसं असं हलकंसं आपण परतलं की नाही, तर त्याच्यामध्ये एक कांदा बघा बारीक आकाराचा कांदा उभा कापून घेतलेला आहे, तो टाकून घेऊया। आणि हलकासा आपण ह्याला भाजून घ्यायचा आहे। कांदा आणि लसूण बघा असा भाजून घ्यायचा आहे, जास्त प्रमाणात असं आपण जसं भाजीला वगैरे कसं लाल करतो असं करायचं नाही आहे। तर बघा असं जरा कलर चेंज झाला की नाही की लगेच त्याच्यामध्ये आपण भाजी टाकायची। तर ह्याच्यामध्ये बघा एक गाजर घेतलेलं असं पातळ काप करून घेतलेले आहेत आणि एक शिमला मिरची घेतलेली आहे, अशी उभी कापून घेतलेली आहे। आणि कोबी घेतलेला आहे, तो पण उभा कापून घेतलेला आहे। तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही भाज्या करू शकता। आता हे थोडंसं हलकंसं परतून घेऊया। आता ह्याच्यामध्ये काय टाकायचं, अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। आता हे आपण 1 मिनिटभर आपण ह्याला परतून घेऊया चांगलं। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। आता गॅस का नाही मीडियम करायचा, कारण मी बारीक गॅसवर हे केलं होतं। आता ह्याच्यामध्ये बघा हे नूडलचे जे आपण पाणी टाकून घेतलं होतं ह्याच्यावर थंड पाणी, तर असे सुट्टे होतात। मग बघा किती सुट्टे सुट्टे झालेले आहेत चांगले, आणि चिटकत पण नाहीत मग एकामेकाला, आणि शिजतात पण चांगले। बघा शिजल्यात पण चांगले, ते लगे हाताने तुटले जातात। आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया आपण, आणि हलक्या हाताने मिक्स करायचं बघा। हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे बघा, आणि 1 मिनिटभर असं चांगलं परतून घेतलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि 1 चमचा सोया सॉस घेतलेला आहे, छोटावाला चमचा आहे। 1 चमचा चिली सॉस घेतलेला आहे। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। 1 मिनिटभर बघा चांगलं परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला विनेगर टाकायचं आहे आणि मीडियम गॅसवर ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे। चवीपुरतं तुमच्या मीठ बघायचं, कारण आपण मगाशी मीठ थोडंसं टाकलेलं आहे, जर कमी पडत असेल तर अजून टाकायचं। आता हे चांगलं आपण परतून घेऊया। याला 2 ते 3 मिनटं बघा एकदम स्लो गॅसवर असं चांगलं परतून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये ना मला काही कांद्याची पात भेटलेली नाही आहे, तर तुम्ही जरूर कांद्याची पात टाका, छान असं चवीला लागतं। आणि चांगलं परतून घ्या। परतून घेतल्यानंतर जो आपण मसाला टाकला आहे ना, त्याची पूर्णपणे चव नूडल्समध्ये उतरते आणि छान लागतं। आणि हे आपण आता बाहेरचं खाण्यापेक्षा घरच्या घरी तयार करून तुम्हाला दाखवलेलं आहे। आता हे आपले नूडल्स झालेले आहेत बघा। जर तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।